नमस्ते. आम्ही नेटसब कम्युनिकेशनकडून हिरवे साहेबांच्या शेतावरती आलेलो आहे. आज हिरवे साहेब श्रीगोंदामध्ये नेटसबचे बायोफिटचे बरेच सारे प्रोडक्ट वापरतात आणि ते वापरल्यानंतर त्यांनी बरेच प्रकारचे प्रयोग केल्यानंतर आंब्याच्या शेतावरती, आंब्याच्या नंतर लिंबावरती आणि द्राक्षावरती वगैरे त्यांनी बरेच चांगले रिझल्ट घेतलेले आहेत. तर हिरवे साहेबांकडून आपण जाणून घेऊया की बायोफिटचे प्रोडक्टचे रिझल्ट कसे आहेत आणि त्यांना आलेला अनुभव त्यांच्या जबानीतून. हिरवे साहेब नमस्कार. मी तुळशीराम हिरवे, राहणार श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर इथे रहिवासी आहे. मी बऱ्याच दिवसापासून बायोफिटचे प्रॉडक्ट वापरतो आहे, परंतु यावर्षी त्याच्यात खूप प्रयोग करून जे काही रिझल्ट आले ते आपल्यासमोर आता दिसत आहेत. आम्ही घराच्या आसपास आंब्याची झाडं आहेत, त्या आंब्याच्या झाडांना नेटसर्फ बायोफिट जे प्रॉडक्ट्स आहेत ते त्याचा उपयोग केलेला आहे. हे आपण बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि खूप मोठ्या आकाराच्या कैऱ्या या ठिकाणी दिसत आहेत. आणि हा केसर आंबा आहे. यापूर्वी याला म्हणजे आंबे येत होते, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात हे कैऱ्या कधी लागलेल्या नाहीत. म्हणजे आकार जो आहे तो खूप मोठा आहे, शायनिंग चांगली आहे. आणि आणखी दुसरं झाड आहे समोर, त्या बाजूला पण त्याला खूप बहार खूप आला होता, पण त्या वाऱ्या वादळामध्ये ज्या कैऱ्या टिकतात त्या खूप चांगल्या राहिलेल्या आहेत. याशिवाय याशिवाय आमच्याकडे एक लिंबूचं झाड आहे, सीताफळाचं झाड आहे. या सर्व फळ झाडांना बायोफिटच्या उत्पादनांचा वापर केला होता आणि त्याच्यामुळं खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आता आपण इथं बघू शकता की हे या सीझनमध्ये लिंबू बिगर डाग असणारे खूप चांगल्या प्रमाणात लागलेले आहेत. आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो इतक्या मोठ्या प्रमाणात झाडावर लिंबू नसतात, परंतु आमच्या झाडाला खूप मोठ्या प्रमाणात लिंबू लागलेले आहेत आणि हा सगळा बायोफिटच्या उत्पादनांचा परिणाम दिसून येत आहे. हिरवे साहेब, तुम्ही जे प्रोडक्ट वापरले आहेत नेटसबचे, तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल? ज्यांना चांगल्या दर्जाचं उत्पादन घ्यायचं आहे, नैसर्गिक शेती करायची आहे, केमिकल विरहित शेती करायची आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी या बायोफिट उत्पादनाचा जर वापर केला तर आपल्याला चांगलं दर्जेदार रसायनमुक्त अन्न खायला मिळेल आणि आपली रसायनापासून मुक्ती होणार आहे. धन्यवाद साहेब, धन्यवाद. धन्यवाद.